आपण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत। मी राजेंद्र निकुंभ आपल्यासाठी घेऊन आलोय 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशी राणी पुतळ्याजवळ धुळे, भाऊ ब्रँड हब, लेडीज चिल्ड्रन अँड जेंट्स गारमेंट शिवकुटिया, सीमा हँडलूम हाऊस, सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचे सर्वोत्तम स्थान। धुळे शहराच्या आग्नेय दिशेला निसर्गाचा मन लहरीपणा दिसतोय। जिल्ह्यातील बहुसंख्य भागात पावसाची दडी, पण डेडरगाव परिसरात पावसाने निसर्ग हिरवागार केला। नॉन आयन ही प्लास्टिक बॅग नाही, व्यावसायिकांवरील दंडात्मक कारवाई रोखा, व्यापारी असोसिएशनचे महापालिका आयुक्तांना निवेदन। धुळे शहराच्या परिसरात वायूचे प्रदूषण किती, विषारी घटकाचे प्रमाण किती हे पाहण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या देखरेखीत यंत्राची उभारणी। रिमझिम पावसाच्या सातत्यामुळे धुळे तालुक्यातील तिखी रानमळा शिवारात पावसाळी कांदा घेण्यासाठी हालचाली, पावसाळी कांद्याला चांगला दर मिळेल, शेतकऱ्यांना आशावाद। आणि अवघ्या 1.5 वर्षात लाखो रुपये खर्च केलेल्या धुळे शहरातील रस्त्यांवरील डांबर बेपत्ता, रस्ता निसरडा होऊन घडवतोय अपघात। आणि आता सविस्तर वृत्त। धुळे जिल्ह्यात यंदा निसर्गाचा मनलहरीपणा अनुभवण्यास येत आहे। जिल्ह्याच्या बहुतांशी भागात पाऊस झालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसह प्रशासन चिंताग्रस्त आहे। पण त्याचवेळी शहराच्या आग्नेय दिशेला असलेल्या डेडरगाव तलाव परिसरात अपेक्षित पाऊस झाला आहे। तिखी रानमळा डेडरगाव शिवारात पाऊस झाल्याने ह्या परिसरातील डोंगरांवरील पाण्याने डेडरगाव तलाव ओसंडून वाहत आहे। पावसामुळे तलावातील पाणीसाठा आणि आजूबाजूचा हिरवागार परिसर नयनरम्य झाला आहे। साहजिकच अनेक निसर्गप्रेमी डेडरगाव तलाव परिसरात पर्यटन करीत आहेत। निसर्ग किती मनलहरी असतो हे गेल्या अनेक वर्षांपासून आपण अनुभवत आहोत, पण यंदाचा निसर्गाचा मनलहरीपणा साऱ्यांना आश्चर्यकारक विचार करायला लावणार आहे। कारण जिल्ह्यात यंदा दमदार पाऊस झालेला नाही। पावसाअभावी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची खरीप पिके वाया गेली आहेत। पावसाअभावी भूगर्भातील पाण्याची पातळी खालावल्याने शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामाबाबतच्या अपेक्षा मावळत चालल्या आहेत। असे असताना शहराच्या अग्नेय भागात बऱ्यापैकी पाऊस झाला आहे। डेडरगाव, तिखी, रानमळा या गावांच्या शिवारात अपेक्षित पाऊस झाला आहे, त्यामुळे या गावांच्या शिवारातील डोंगरांवर हिरवळ निर्माण झाली आहे। डोंगरांवरील ओघळीतून वाहणारे पाणी डेडरगाव तलावात साठले आहे। सुमारे 90 दशलक्ष घनफूट क्षमता असलेला डेडरगाव तलाव पूर्णपणे भरला आहे। सध्या होत असलेल्या रिमझिम पावसामुळे डेडरगाव तलाव ओसंडून वाहत आहे। सांडव्यावरून हळुवारपणे मंद आवाज करीत वाहणारे पाणी आणि परिसरात निर्माण झालेली हिरवळ यामुळे मन प्रसन्न करणारा निसर्ग या ठिकाणी अनुभवाला येतो। पावसामुळे हिरवळ निर्माण झालेली असताना काही रानवनस्पती, वेली आणि झुडपांवर रंगीबिरंगी फुले फुलली आहेत, त्यामुळे फुलांवर बागडणारी फुलपाखरे, विविध सूर लावत वावरणारे पक्षी यामुळे या भागातील वातावरण मन प्रसन्न करते। धुळे शहर आणि परिसरातील अनेक निसर्गप्रेमी आता डेडरगाव तलाव परिसरात पर्यटन करीत आहेत। गावाच्या शिवारात पाऊस झाल्याने विहिरींना पाणी आले आहे, त्यामुळे शेती आणि पिण्याच्या पाण्याची फार चणचण आमच्या गावाला जाणवणार नाही, असे लक्ष्मण गवळी या शेतकऱ्याने सांगितले। मी लक्ष्मण भिवाजी गवळी, तिथी याच परिसरात आपली शेती आहे आणि या तलावाला लांडोर बंगला तिथं बऱ्याच दुरून आवक असल्यामुळं तलाव भरला गेला आणि पाऊस बी बऱ्यापैकी झाला, त्यामुळे आमच्या तिखी डेडरगाव आणि आजूबाजूच्या गावांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे। आणि त्याच्या खाली खालचा तलाव भरल्यामुळे शेतीला पाणी, उन्हाळ्यात शेतीला पाणीसुद्धा मिळणार आहे। आणि
आजूबाजूच्या गावातील शेतकरी या सांडावर निघाल्यामुळे खुश आहे भाऊ. असं या आता 5-6 दिवस झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीत पहाटेपासून कष्टाचं काम करताना वातावरण सुरक्षित हवे असते. महिलांच्या सुरक्षेची काळजी बाजार समितीच्या आवारातील अनेक हमाल मापाडी करतात. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी महिला आघाडीतर्फे रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो अशी माहिती संघटनेच्या अध्यक्षा गायत्री साळवे यांनी दिली. राखी पौर्णिमेनिमित्त अनेक संस्था आणि संघटनांतर्फे कार्यक्रम होत आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात काम करणाऱ्या हमाल संघटनेच्या महिला आघाडीतर्फे कार्यक्रम झाला. यावेळी महिला आघाडीच्या गायत्री साळवे, पद्मा चव्हाण, कमल निकम, हिराबाई सरोद, छाया चव्हाण, दिलीप गवळी, योगेश पाटील, निलेश कापडणेकर, जितेंद्र कापडणेकर उपस्थित होते. यावेळी हमाल आणि मापाडी म्हणून काम करणाऱ्या महिलांनी बाजार समितीच्या आवारात असणाऱ्या मापाड्यांसह व्यापाऱ्यांना राख्या बांधून रक्षाबंधन हा सण साजरा केला. बाजार समितीत भल्या पहाटेपासून महिला काम करतात, परंतु महिलांसाठी वातावरण सुरक्षित कसे राहील याची काळजी सोबत असणारे हमाल आणि व्यापारी घेतात. त्यामुळे अप्रत्यक्षपणे बहीण भावाचे नाते निर्माण झाले. राखी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही रक्षाबंधन हा सण साजरा करतो, असे गायत्री साळवे यांनी सांगितले. हमाल वर्गातील हमाल असतील, मापाडी वर्गातील मापाडी बंधू असतील, किंवा आमचे व्यापारी वर्गातील आमचे व्यापारी बंधू असतील, तर आज आम्ही या ठिकाणी त्यांना राखी बांधून एक बहिणीची माया व एक छोटंसं पौधे देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. शासनाने एकदाच वापरात येणाऱ्या प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घातली आहे, पण बंदीचा चुकीचा अर्थ लावून धुळे महापालिकेचे कर्मचारी नॉन आयन ही बॅग प्लास्टिक बॅग असल्याचा दावा करतात. त्यानंतर व्यापाऱ्यांकडून 5,000 रुपयांचा दंड वसूल करतात. राज्यातील अनेक महापालिकांनी नॉन आयन बॅगला मान्यता दिली आहे, त्यामुळे महापालिका कर्मचाऱ्यांकडून दिला जाणारा त्रास थांबवावा अशी मागणी करणारं निवेदन धुळे शहरातील कापड व्यावसायिकांनी महापालिका आयुक्तांना दिलं आहे. पर्यावरण आणि जल प्रदूषणाचा प्रश्न गंभीर होत असल्याने शासनाने प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतला. एकदाच वापरता येणाऱ्या अतिशय पातळ थर असलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या प्रतिबंधित करण्यात आल्या. तरी देखील काही व्यावसायिक या पिशव्या वापरात आणत असल्याचे दिसते, म्हणून महापालिका प्रशासन त्यावर दंडात्मक कारवाई करते. धुळे शहरातील अनेक व्यावसायिकांनी प्लास्टिकऐवजी नॉन ओयन या कापडचा प्रकार असलेल्या पिशव्या वापरात आणल्या आहेत. या पिशव्यांचा थर 100 मायक्रॉनपेक्षा जास्त असतो, शिवाय त्या अनेकदा वापरता येऊ शकतात. या कापडापासून कुठलीही हानी नाही, परंतु महापालिका कर्मचारी प्लास्टिक बंदी हाच विषय घेऊन नॉन ओयन बॅग वापरणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करीत आहेत. कोरोना संसर्ग कमी झाल्यामुळे आता कुठे व्यवसायाची घडी नीट होत आहे, पण त्याच काळात महापालिका कर्मचारी येऊन व्यवसायात अडथळा निर्माण करतात. कुठल्याही म्हणणे ऐकून न घेता 5,000 रुपयांचा दंड मागतात. हा सारा प्रकार थांबवावा, व्यापाऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी करणारे निवेदन कापड असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्त अजित शेख यांना दिले. शिष्टमंडळात असोसिएशनचे अध्यक्ष सुशील खंडेलवाल, सचिव राजेंद्र पाचपुते, अनिल कटारिया, राजकुमार सदाणे, दीपक रुणवाल, सुरेश अहुजा, आनंद श्री श्रीमाळ, मनोज मंदाण यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही ज्या बॅग दाखवल्या आहेत, खरं म्हणजे कागदी बॅगमध्ये कापड हा टिकत नाही आणि कागदी बॅग फाटतात. रस्त्यातच जे सामान दिलं जातं तो सामान रस्त्यात पडायची भीती असते, त्यामुळं आणि त्याला गेज दिलेले आहेत. 100 गेजच्या 60 गेजच्या वर्षा ज्या बॅगा असतात त्या प्लॅस्टिकच्या असल्या तरी त्या कायद्यान्वये चालत असतात, पण ज्या वेळेला प्लॅस्टिक बॅगा बघायला ज्या वेळेला दुकानावर येतात अधिकारी वर्ग येतो त्यावेळेला ते काही गेज वगैरे चेक करत नाही आणि प्लॅस्टिक बॅगा आहेत म्हणून ते दंड लावतात. आणि आता 2 महिन्यात कोरोना काळात दुकानं बंद होत्यात आणि आता परत दुकानं सुरू झाली आहेत आणि अशा वेळी जर परत हाच जर त्रास राहिला तर आम्ही धंदा केव्हा करावा. आणि आयुक्त साहेबांना निवेदन दिलं की जी नॉन ओन बॅग जी आहे ही सिंगल यूज बॅग नसून ही परमनंट यूज बॅग आहे, तर या बॅगला संपूर्ण भारतामध्ये परवानगी फक्त 1-2 जर महापालिका सोडल्या तर सगळ्या महापालिकेमध्ये ही बॅग चालते. फक्त धुळे शहरामध्येच या बॅगला जे अधिकारी महापालिकेचे अधिकारी ते या बॅगला प्लास्टिक बॅग संबोधतात आणि ते आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांवरती कार्यवाही करतात, तर ही कार्यवाही होऊ नये यासाठी आज आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतली, आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि आयुक्त साहेबांनी आमचं सगळं म्हणणं पण ऐकून घेतलं. त्याचप्रमाणे आजोबा रोडवरती
जे लोडगाडीवाले जे हातगाडीवाले जे थांबतात आणि ते सगळे आमच्या कस्टमरला मध्ये सुद्धा यायला जागा असू शकत नाही अशा ठिकाणी ते हातगाडीवाले सगळे थांबतात. त्या संदर्भात आम्ही आयुक्त साहेबांशी चर्चा केली. आयुक्त साहेबांनी या संदर्भात त्यांच्या अधिकारी वर्गाला पण विचारणा केली आणि लवकरात लवकर या बाबतीत एक चांगला निर्णय घेऊन आयुक्त साहेब याच्याविषयी चर्चा करून एक तोडगा काढत आहे. घेऊया क्षणभर विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त धुळे टीव्ही. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्समध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. LED टीव्ही, LED 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साईड बाय साईड फ्रीज, स्मार्ट LED टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज. स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशीराणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम, 1 मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नितिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 025-62-240-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. दर्जेदार इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेससाठी धुळे शहरातील एकमात्र ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स. ब्रँडेड कंपन्यांची बहुविध उत्पादने वाजवी किमतीत घ्या. कल्याणी इलेक्ट्रॉनिक्समध्ये जिल्ह्यातील गोदरेज कंपनीचे एक्सक्लुसिव्ह ब्रँड आउटलेट, ACचे समृद्ध दालन, ब्रँडेड कंपन्यांचे वॉशिंग मशीन, भांडी धुण्याचे मशीन, फुल्ली ऑटोमॅटिक घरगुती आटा चक्की, फूड प्रोसेसर, ज्युसर, ग्राइंडर, सीलिंग फॅन, टेबल फॅन, वॉल फॅन, स्टँड फॅन, ओव्हन, इस्त्री, इलेक्ट्रिक गीझरची खरेदी खात्रीने करा. नामांकित कंपन्यांच्या AC आणि फ्रीजचे तर स्वतंत्र दालन. हव्या त्या क्षमतेचा आणि रंगाचा फ्रीज खरेदी करा. जागतिक दर्जाच्या फेबर कंपनीची स्वयंपाकघरातील चिमणीस, कुकटॉप गॅस शेगडीसह खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळेल. 0% व्याजदराचे 4 हप्ते ॲडव्हान्स भरून उर्वरित रक्कम 8 हप्त्यात भरा. व्याजदर 0%, प्रोसेस फी 0% आणि डाऊन पेमेंटही 0%. बजाज फायनान्स, HDFC बँक, HDB बँक, TVS कन्झ्युमर लोन या कंपन्यांचे अर्थसहाय्य घ्या. इन्व्हर्टर, बॅटरी विश्वासाने खरेदी करा. आकर्षक एक्सचेंज ऑफर, 1 वर्षाची विस्तारित वॉरंटी, 1 वर्षाचा उत्पादन विमा मोफत. मनपसंत ब्रँडेड वस्तूंची आजच खरेदी करा. कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, 57 महापालिका कॉम्प्लेक्स, झाशीराणी पुतळ्याजवळ, धुळे. दूरध्वनी 025-62-282-111, 295-311. मोबाईल 94-204-39-111. क्षणभर विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. श्रावणातील शेवटच्या शुक्रवारचा औचित्य साधून धुळे शहरात असलेल्या संतोषी माता मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. कोरोना संसर्गामुळे गाभारा प्रतिबंधित करण्यात आला होता, त्यामुळे महिलांनी नाराजी व्यक्त केली. परंतु श्रावणातील शुक्रवारी दुरून का होईना देवीचं दर्शन घेता आलं असं म्हणत महिलांनी समाधान व्यक्त केलं. काही महिलांनी मंदिर परिसरात सत्यनारायणाची पूजा केली आणि कोरोना संसर्ग नष्ट करण्याची प्रार्थना केली. श्रावण म्हणजे व्रत वैकल्य घेऊन येणारा महिना. श्रावणापासून निरनिराळे सण उत्सव सुरू होतात. त्याची सुरुवात नागपंचमीपासून सुरू होते. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेव मंदिरात आणि शुक्रवारी संतोषी माता मंदिरात पूजापाठ केले जातात.
परंतु यंदा कोरोना संसर्गामुळे मंदिराचे गाभारे भाविकांसाठी बंद आहेत. धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या काही आठवड्यांपासून कोरोनाचा संसर्ग नियंत्रणात आहे, त्यामुळे अनेक उत्साही भाविकांनी श्रावणातील शेवटचा शुक्रवार लक्षात घेऊन संतोषी माता मंदिरात दर्शनासाठी हजेरी लावली. मंदिर प्रशासनाने गाभारा मात्र कुलूप बंद केला, त्यामुळे भाविकांनी दुरूनच दर्शन घेतले. देवीच्या मूर्तीवर साजशृंगार चढवीत पूजा आरती करता आली नाही म्हणून काही महिलांनी नाराजी व्यक्त केली. काही भाविकांनी मंदिराच्या आवारात सत्यनारायणाची पूजा करून कोरोनाचा संसर्ग पूर्णतः नष्ट करावा, वातावरण पूर्ववत व्हावे, तसेच समाधानकारक पाऊस होऊन शेतीचे उत्पन्न भरपूर यावे अशी प्रार्थना भाविकांनी केली. धुळे शहरातील हवामान कसं आहे, शहराच्या परिसराच्या हवेत हानिकारक घटक किती, याबाबत माहिती मिळवण्यासाठी शहरात विशिष्ट यंत्र बसवण्यात येत आहे. माझी वसुंधरा योजनेअंतर्गत देवपुरातील नवरंग पाण्याच्या टाकीच्या आवारात हे यंत्र बसवण्यात येत आहे. सुमारे 1 कोटी रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आयुक्त अजीज शेख यांच्या हस्ते झाला. येत्या 3 महिन्यात यंत्र उभारणीचं काम पूर्ण होईल, त्यानंतर धुळेकरांना शहराच्या हवेच्या प्रदूषणाबाबत माहिती मिळू शकेल. गेल्या काही वर्षांपासून वायू प्रदूषणाची समस्या मोठी झाली आहे. लहान लहान उद्योग व्यवसायांमुळे हवा प्रदूषित होत आहे, त्याचा परिणाम माणसासह जनावरांच्या श्वसन संस्थेवर होत आहे. शहर आणि परिसरातील हवा शुद्ध राहावी, त्यातील विषारी घटक कोणते याची माहिती मिळविण्यासाठी आता माझी वसुंधरा योजनेअंतर्गत राज्यातील अनेक शहरांमध्ये प्रदूषण मोजमापन यंत्र बसविण्यात येत आहे. त्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या देखरेखीत या यंत्राची उभारणी होत आहे. देवपुरातील नवरंग जलकुंभाच्या आवारात शुक्रवारी प्रदूषणाची माहिती देणारे यंत्र उभारण्यास सुरुवात झाली. यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी अजय चव्हाण, आयुक्त अजित शेख, उपायुक्त गणेश गिरी, सहाय्यक आयुक्त तुषार नेरकर, महापालिकेतील वसुली अधीक्षक बळवंत रणाळकर, स्वच्छता निरीक्षक चंद्रकांत जाधव, निलेश मोरणकर, मयूर साबळे, श्रीनाथ देशपांडे, शशिकांत मुंडे, जुबेर अन्सारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त शेख यांनी याबाबतची माहिती दिली. यंत्रापासून 5 किलोमीटरच्या परिघात हवेत कोणकोणते विषारी घटक आहेत याची अचूक माहिती या यंत्राद्वारे मिळणार आहे. शहराचे आरोग्य जोपासण्यासाठी वायू प्रदूषण होणार नाही याची विशेष काळजी घ्यायला हवी. यंत्राद्वारे प्रदूषणाचे स्वरूप आणि प्रमाण लक्षात येईल. त्यानंतर हवेतील विषारी घटक प्रतिबंधित करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना राबविल्या जातील अशी माहिती आयुक्त अजित शेख यांनी दिली. या ठिकाणी ॲम्बियंट जे एअर क्वालिटी आहे त्या ते मोजण्याचं या ठिकाणी एक चांगला युनिट बसवला जाणार आहे, ज्याला राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने MPCB आणि केंद्रीय बोर्ड जे आहे त्यांनी परवानगी दिलेली आहे. अतिशय चांगलं असं युनिट आहे जे 47 ठिकाणी राज्यामध्ये उभारलं जाणार आहे, त्यापैकी धुळे शहरामध्ये सुद्धा हे उभारलं जातं आहे. हे आपल्या धुळेकरांच्या दृष्टीनं अतिशय चांगला असा उपक्रम सुरू होणार आहे आणि या युनिटमार्फत साधारणतः 5 किलोमीटरच्या रेडियल डिस्टन्समधले हे एअर क्वालिटी मेजर केली जाणार आहे. साधारणतः 2.5 ते 3 महिन्यामध्ये हे युनिट ऑपरेशनलाइज होईल आणि नंतर आपल्याला आपलं शहरच नाही तर शहराच्या आजूबाजूचा जो भाग आहे साधारणतः 5 किलोमीटरपर्यंतचा त्या ठिकाणचे सगळे एअरचे जे घटक आहे हवेचे जे घटक आहे ते आपल्याला इथं करणार आहे. घेऊया क्षणभर विश्रांती, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त धुळे टीव्ही. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती. 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यू सह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर,
प्लॉट नंबर D77-78 MIDC अवधान धुळे. मोबाईल 94230-84148-77-670-0148. घर आणि कार्यालयाच्या सजावटीसाठी धुळे शहरातील भव्य दालन म्हणजे सीमा हँडलूम. सप्तरंगी दर्जेदार आकर्षक पडदे, पडद्यांसाठी लागणारे मजबूत रॉड, रुवाबदार सोफ्यासाठी सर्वोत्कृष्ट मटेरियल आणि मनपसंद कापड, सोफ्यासाठी शनील प्लेन लेदर क्लॉथ, उत्कृष्ट रंगसंगती असलेले बेडशीट्स, साखर झोपेची अनुभूती देणाऱ्या गाद्या, सोलापुरी चादरींपासून इतर आकर्षक चादरींची भरपूर व्हरायटी, मुलायम कापसाच्या पिलो, पिलो कव्हर, एअर पिलो उपलब्ध, बेबी पिलो, बेबी टॉवेल्स, बेबी ब्लँकेट्स, हॉपीस घर प्रशस्त करणारे कार्पेट, मजबूत आणि टिकाऊ डोअर मॅट. चला गुणवत्तापूर्ण खरेदीसाठी सीमा हँडलूम हाऊस, पारा रोड, धुळे. दूरध्वनी 0252-62-237-287. ब्रँडेड कपडे तेही मोठी सूट मिळवीत धुळे शहरात खरेदी करण्याची संधी उपलब्ध. तरुणांनी तरुणांसाठी धुळ्यात सुरू केलंय भाऊ ब्रँड हब, जेंट्स कपड्यांचं भव्य दालन. नामांकित कंपन्यांनी निर्माण केलेल्या कपड्यांच्या खरेदीसाठी आता मुंबई, पुणे, इंदोर अशा शहरांची गरज नाही. सर्वोत्तम दर्जा, उत्कृष्ट रंगसंगतीच्या कपड्यांनी तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख निर्माण करा. महागडे ब्रँडेड कपडे 50-70% सूट घेत मनमुराद खरेदी करा. उत्कृष्ट देखणे शर्ट्स, टी शर्ट्स, फॉर्मल पॅन्ट, कॉटन जीन्स पॅन्ट, स्ट्रेचेबल जीन्स पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट, 3/4 पॅन्ट, ट्रॅक पॅन्ट खरेदी करा अगदी तुम्हाला हवी तशी. भाऊ ब्रँड हब मध्ये आता महिलांसाठी ब्रँडेड कपड्यांची खरेदी. सौंदर्य खुलविणारे ड्रेस तेही 50-70% सूट मिळवीत खरेदी करा. जयपुरी कुर्ती केवळ 349 रुपयात, सियाराम ड्रेस फक्त 1125 रुपयात. त्वरित भेट द्या भाऊ ब्रँड हब, शिवकुटिया 80 फुटी रोड, आझाद नगर, धुळे. संपर्क राज थोरात 83-291-96-686, पंकज धात्रक 94-030-85-488. क्षणभर विश्रांती नंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील निमडाळे शिवारात वन विभागातर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. वडेल ते निमडाळे परिसरातील 30 हेक्टर वनक्षेत्रात 48,000 रोपांची लागवड करण्यात येत आहे. वृक्षारोपणाच्या ह्या उपक्रमामुळे स्थानिक मजुरांना रोजगार मिळाला. वृक्षारोपणासाठी ग्रामीण क्षेत्रातील नागरिकांची मदत घेतली जात आहे असं वन अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरवर्षी पाऊस सुरू झाल्यानंतर वनविभाग संरक्षित क्षेत्रात रोपांची लागवड करते. गेल्या काही वर्षांपासून शतकोटी वृक्ष लागवड योजना राबविण्यात येत आहे. त्यानुसार वनविभागाच्या नेतृत्वात सर्वत्र वनीकरण केले जात आहे. पावसाचे सातत्य राहावे, पर्यावरण सुरक्षित राहावे यासाठी वनविभाग दरवर्षी वृक्ष लागवड करतो. त्यानुसार धुळे तालुक्यातील वडेल ते निमडाळे शिवारात यंदा 48,000 रोपांची लागवड 30 हेक्टर क्षेत्रात केली जात आहे. स्थानिक मजुरांकडून रोपे लावण्यात येत आहेत. त्यात शिसम, आवळा, चिंच, बोर, निंब, अंजण, करंज, खैर अशा रोपांचा समावेश आहे. विभागीय वन अधिकारी KN सोनवणे यांच्या नेतृत्वात वृक्षारोपण होत आहे. स्थानिक मजुरांना घेऊन वनपाल नितीन सांगळे, वनसंरक्षक वैशाली पाटील वृक्षारोपण करून घेत आहेत. या उपक्रमासाठी दिलीप जाधव, रमेश मान पाटील, बिपिन महाजन, मुनाफ शाह, सतीश चांदणे मेघा बोरसे परिश्रम घेत आहेत. रिमझिम पाऊस होत असल्याने धुळे तालुक्यासह जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी पावसाळी कांदा लागवड करण्यास सुरुवात केली आहे. सप्टेंबरच्या अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाळी कांद्याची काढणी होईल. सध्या असलेल्या कांद्याचा बाजारभाव पाहता पावसाळी कांद्याला चांगला भाव मिळेल असा आशावाद कांदा लागवड करीत असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केला. धुळे जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी नगदी पीक म्हणून कांद्याचे उत्पन्न घेतात. धुळे तालुक्यातील रानमळा तिखी परिसरात बऱ्यापैकी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. सध्या होत असलेला पाऊस, होणारा पाऊस आणि विहिरींच्या पातळीत झालेली वाढ पाहता शेतकऱ्यांनी पावसाळी कांदा लागवडीचे काम हाती घेतले आहे. आता पावसाळी कांद्याची लागवड केली तर कांदा सप्टेंबर अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात कांदा काढणीस येईल. तिखे येथील शेतकरी श्याम पाटील यांना 6 एकर क्षेत्रात पावसाळी कांद्याची लागवड करण्यास सुरुवात केली आहे. सध्या किरकोळ बाजारात कांदा 25 रुपये किलो आहे, त्यामुळे कांदा उत्पादकांना चांगले पैसे मिळत आहेत.
पावसाळी कांदा बाजारात येईल तेव्हा शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल असा आशावाद शेतकरी श्याम पाटील यांनी व्यक्त केला. श्याम पाटील 6 एकर क्षेत्रात कांद्याची लागवड करीत आहेत. महागडे बियाणे, वेळोवेळी खतांची मात्रा देणे, वेळी अवेळी पाणी भरणे यामुळे कांदा उत्पादन घेण्यास खर्च जास्त येतो. सध्या कांद्याची रोपे रोपण्यासाठी महिलांना एका दिवसासाठी 200 रुपये मजुरी मोजावी लागत आहे. शेती कसणे महागडे झाले आहे, त्याचवेळी शेतीमालाच्या दराबाबत मात्र खात्री नसते. शेतकऱ्यांची कोंडी सरकारने लक्षात घ्यावी अशी अपेक्षा पंतप्रधान मोदी यांच्याकडे अनेक जणांनी व्यक्त केली आहे. आता मी 6 एकर कांदे लावले आहेत तर त्याच्यामध्ये मला कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये सगळा एकूण खर्च आहे. आणि देवाने ते एक महिन्याभर पाणी दडी मारली होती, आता पाऊस चालू झाला, थोडा बरा दिलासा लागला आहे. आणि आमची तिकी शिवार येते, तिकी शिवारामध्ये येते हे शेत. बाकी घरी तयार केलं होतं ते 10-15 किलो घरचं आणि 15 किलो दुसरं, असं 30 किलो बी टाकलं होतं 6 एकरला. धुळे शहरातील मोती नाल्यापासून पश्चिमेला सुमारे 2 किलोमीटरपर्यंत 1.5 वर्षापूर्वी बांधकाम विभागातर्फे रस्त्याचं डांबरीकरण झालं होतं. परंतु अवघ्या 1.5 वर्षात रस्त्यावरचे डांबर बेपत्ता झालं असून कचखडी आणि वाळू पृष्ठभागावर आली आहे. त्यामुळे हा रस्ता निसरडा झाला असून दुचाकी स्वार अपघातग्रस्त होत आहेत. रस्त्यावर पुन्हा डांबराचा थर टाकण्यात यावा, तसेच रस्त्याच्या काठावर पथदिवे बसवून गटारीचं काम पूर्ण करावं अशी मागणी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. वस्तुस्थिती प्रत्यक्ष पाहावी अशी विनंती नगरसेवक रेलन यांनी कार्यकारी अभियंता वर्षा घुगरी यांना केली आहे. धुळे शहरातील रस्त्यांचे चौपदरीकरण हा मध्यंतरी चर्चेचा विषय झाला होता. त्याच काळात साक्री रोडवरील मोती नाल्यापासून 2 किलोमीटरपर्यंत म्हणजेच विद्यावर्धनी महाविद्यालयाच्या पुढेपर्यंत रस्त्याचे रुंदीकरण झाले. दुभाजक टाकून रस्ता रुंद करण्यात आला, तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारीचे काम देखील करण्यात आले. मात्र हा रस्ता साकारताना रस्त्याच्या दुतर्फा पथदिव्यांचे नियोजन करण्यात आलेले नव्हते, त्यामुळे 1.5 वर्षापासून हा रुंद रस्ता सूर्यास्तानंतर अंधाराच्या कवेत जातो. अवघ्या 1.5 वर्षात या रस्त्यावरील डांबराचा थर बेपत्ता झाला आहे. रस्त्याच्या पृष्ठभागावर खचखडी, वाळू आणि माती आली आहे, त्यामुळे हा रस्ता निसरडा झाला आहे. गेल्या 8 ते 10 दिवसात अनेक जण दुचाकी घसरून जखमी झाले आहेत. रस्त्यावर धूळ उडत असल्याने अनेकांचे वाहनावरील नियंत्रण सुटते आणि ते देखील अपघातग्रस्त झाले आहेत. अवघ्या 1.5 वर्षात रस्त्याचे डांबरीकरण बेपत्ता कसे झाले हे प्रत्यक्ष पाहावे. लवकरात लवकर या रस्त्यावर डांबराचा थर टाकून रस्ता सुरक्षित वाहतुकीसाठी कसा उपलब्ध होईल याची काळजी घ्यावी, तसेच रस्त्याच्या दुतर्फा पथदिव्यांची व्यवस्था करावी, नाहीतर या परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करावे लागेल. रस्त्याचे रुंदीकरण करताना काही अतिक्रमणे तशीच ठेवून त्या भागात रस्ता अरुंद ठेवण्यात आला आहे. वस्तुस्थिती प्रत्यक्ष पाहावी आणि निर्णय घ्यावा असेही रेलन यांचे म्हणणे आहे. मागच्या वर्षी माझ्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये PWD अखत्यारीत असलेला साक्री रोड नवीन बनवण्यात आला, त्याचे डांबरीकरण चांगल्या प्रकारे करण्यात आलंय. अजून त्याला 1 वर्ष झालं नाही. मागच्या आठवड्यात जे पाऊस झालं, अगदी तुरडक पाऊस होता, फार जास्त पाऊस नसला तरी ते रोड संपूर्णपणे उखडून गेलेला आहे. त्या रस्त्यावर सर्वत्र वाळूच वाळू दिसते आहे आणि त्या वाळूमुळे ज्या महिला आहेत त्यांच्याकडे स्कूटी किंवा ॲक्टिवा आहे किंवा मोटरसायकलचे अपघात घडत आहेत. 2-3 दिवसातच 10 अपघात होऊन गेले जवळपास. लाईट अजून तिथे बसवलेले नाहीये. धुळे शहरातला एकमेव हा 100 फुटी रस्ता आहे की ज्याच्यावर लाईट सुद्धा केलेले नाहीये. स्ट्रीट लाईटचं नियोजन पण नाहीये काहीच. अजून ते केव्हा करतील, काय करतील त्यांना त्यांचंच माहिती. आता हा जो रोड बनवलेला आहे, या रोडच्या दोन्ही साईडला गटारींचं टेंडर आहे माझ्या माहितीप्रमाणे, पण तिथं गटारी पूर्णपणे झालेल्या नाहीत. त्याच्यानंतर कुठे कुठे अतिक्रमण आहे, मग यांनी काय केलंय, तिथे रस्त्याची रुंदीच कमी करून टाकलेली आहे. तर या सर्व गोष्टी खरं तर PWD सारख्या दर्जेदार काम करणाऱ्या विभागाकडनं अपेक्षित नसत्या, पण त्यांनी तसं काम केलेलं आहे. आता त्या माझी एकच विनंती राहील की त्यांनी त्वरित अजून कुठल्या मोठ्या अपघाताची वाट न बघता एक लाईटची व्यवस्था करावी आणि दुसरं त्याच्यावर लगेच कॉन्ट्रॅक्टरला सांगून, कारण अजून 3 वर्ष मेंटेनन्स त्यांच्याकडे असतं, लगेच त्यांच्याकडनं हे लांबरचा थर करून घ्यावा, म्हणजे लोकांच्या वाहनच तिथून सटकणार.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशी राणी पुतळ्याजवळ धुळे. भाऊ ब्रँड हब, लेडीज चिल्ड्रन अँड जेंट्स गारमेंट शिवकुटिया, सीमा हँडलूम हाऊस. सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचे सर्वोत्तम स्थान. धुळे शहराच्या आग्नेय दिशेला निसर्गाचा मन लहरीपणा दिसतोय. जिल्ह्यातील बहुसंख्य भागात पावसाची दडी, पण डेडरगाव परिसरात पावसाने निसर्ग हिरवागार केला. नॉन आयन ही प्लास्टिक बॅग नाही, व्यावसायिकांवरील दंडात्मक कारवाई रोखा, व्यापारी असोसिएशनचे महापालिका आयुक्तांना निवेदन. धुळे शहराच्या परिसरात वायूचे प्रदूषण किती, विषारी घटकाचे प्रमाण किती हे पाहण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या देखरेखीत यंत्राची उभारणी. रिमझिम पावसाच्या सातत्यामुळे धुळे तालुक्यातील तिखी रानमळा शिवारात पावसाळी कांदा घेण्यासाठी हालचाली. पावसाळी कांद्याला चांगला दर मिळेल, शेतकऱ्यांना आशावाद. आणि अवघ्या 1.5 वर्षात लाखो रुपये खर्च केलेल्या धुळे शहरातील रस्त्यांवरील डांबर बेपत्ता, रस्ता निसरडा होऊन घडवतोय अपघात. आणि याबरोबरच धुळे TV आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. रोज वेगळी बातमी हवी तर पाहत राहा धुळे TV. पण पाहत आहात धुळे TV. आपली बातमी आपल्या पडद्यावर.